नमस्कार, श्री स्वामी समर्थ। कोजागिरी पौर्णिमा कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, त्याचबरोबर पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कधी किती तारखेला आहे आणि जन्म पौर्णिमेचा उपवास करायचा आहे, त्यांनी कोणत्या दिवशी उपवास करायचा आहे, त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या नाही, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की बघा। तर कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा, लक्ष्मी पौर्णिमा, कुमोद पौर्णिमा असंही म्हटलं जातं। हा पूर्ण दिवस चंद्राचा आहे, म्हणजेच या रात्री चंद्र पूर्ण 16 कलांसह दिसतो। सर्व पौर्णिमांमध्ये या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या तिथीला देवी पृथ्वीवर येते आणि घरोघरी फिरते असे मानले जाते। या रात्री जो कोणी जागा राहून लक्ष्मीची पूजा करतो, त्यांच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी वास करू लागते। तर यावर्षी रविवारी 9 ऑक्टोबर 2022 रोजी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे। तर 9 ऑक्टोबर रोजी पहाटे 3:41 पौर्णिमा सुरू होणार असून रात्री 2:25 समाप्त होणार आहे। पूजेचा शुभ मुहूर्त 9 ऑक्टोबर रोजी रात्री 12:12:39 असणार आहे। पूजेची मांडणी तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करून ठेवायची आहे आणि पूजा आपल्याला 12 नंतरच करायची आहे आणि पौर्णिमा समाप्ती उत्तर रात्री 2:25 आहे। या वेळेत आपण कोणत्याही सेवा करायच्या असेल तर करू शकतात। यंदा ज्यांना शरद पौर्णिमेचे व्रत ठेवायचे आहे, त्यांनी 9 ऑक्टोबर 2022 रोजी ठेवावे आणि संध्याकाळी चंद्राची पूजा करावी। धार्मिक मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो। या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यातून निघणारी किरणे अमृततुल्य असतात, त्यामुळे दुधाची खीर, उकळलेले किंवा आटवलेले दूध रात्री 12 चंद्राच्या किरणांखाली ठेवतात। चंद्राची किरणे त्यात पडले की ती खीर, दूध अमृततुल्य बनते असे मानले जाते। या खीरीचे किंवा दुधाचे सेवन करणे आरोग्यासाठीसुद्धा चांगले असते। माता लक्ष्मीचा या दिवशी पृथ्वीवर वास असतो, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची ही पूजा करावी। रात्रीच्या वेळी घराचे दरवाजे उघडावे आणि दिवे लावावे, यामुळे माता लक्ष्मीचे घरात आगमन होते। कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला खिरेचा नैवेद्य दाखवावा किंवा उकळलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवावा। शरद पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा अवश्य करावी। चंद्रदेवाला दूध, पाणी, अक्षता अर्पण करा, यामुळे कुंडलीतील चंद्रदोष दूर होतील आणि घरात सुखसमृद्धी येईल। तर या गोष्टी कोजागिरी पौर्णिमेला करायच्या आहे। कोजागिरी पौर्णिमेला घर अस्वच्छ ठेवू नये, या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन होते। कोजागिरी पौर्णिमेला घराची दारे बंद करू नये, कारण ज्या घरात प्रकाश आहे त्याच घरात माता लक्ष्मी प्रवेश करते। या दिवशी घरात अंधार करू नये, त्यामुळे घरात नकारात्मकता वातावरण निर्माण होते। कोजागिरी पौर्णिमेला चंद्रासंदर्भात वस्तूंचा अनादर करू नये, अन्यथा चंद्रदोष लागू शकतो। या दिवशी आईचा अपमान करू नका। या दिवसापासून कार्तिक महिन्यात यम, नियम, व्रत, स्नान आणि दीपदान सुरू होते। शरद पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज संध्याकाळी तुळशीचे दान किंवा खुल्या आकाशाखाली दिवा लावल्याने दारिद्र्य आणि दुःखाचा नाश होतो। तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही हे सांगितले आहे। त्याचबरोबर पूजेचा शुभ मुहूर्त देखील सांगितला आहे। या दिवशीची पूजेची मांडणी कशी करायची हा देखील व्हिडिओ या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही पहा। त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा। चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।